खरोखरच हा भाग्याचा क्षण आहे. पूर्ण रवींद्र भवन हे युग प्रवर्तन नाटकासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलात आणि हे नाटक आपण 2 तास हे नाटक पाहणार. मी जास्त काही ह्याच्यावरती बोलणार नाही आहे. फक्त आपल्या सगळ्यांना जे आपण संघाशी रिलेटेड असलेल्या सगळ्या मॅक्झिमम फॅमिली आहोत. आपल्याला संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह्याचं राष्ट्रमुक्तीच्या अगोदरपासून ते राष्ट्र निर्माणपर्यंतचं योगदान आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि तेच आपण ज्याला म्हणतोय की हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार ह्याने केलेला त्याग आपला सर्वस्व आहे. आणि तेव्हापासून आता आपण म्हणतोय की विकसित भारत 2047 हे स्वप्न साकार करण्यासाठी असलेलं योगदान हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. या नाटकामधून आपल्याला पूर्णतः डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं आयुष्य, यांचं जीवन एक नाटक रूपाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये त्याने दिलेला संदेश, एकता, सांस्कृतिक अभिमान आणि त्याग या 3 गोष्टीवरती, म्हणजे राष्ट्रनिर्मितीसाठी असलेली एकता, आपल्या संस्कृतीचे विषय असलेला आपला अभिमान आणि देशासाठी करणार असताना आपल्याला त्याग हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि तेच आपल्याला या नाटकामधून बघायचं आहे. मला निश्चितच खात्री आहे की युवा पिढीवरती आपल्याला जो या 3 गोष्टीचे जे संस्कार करायचे, ते संस्कार युवा पिढीवरती होण्यासाठी सातत्याने आपण सगळेजण कार्यतत्परतेने जर काम केलं तर नवीन पिढी जी आपल्याला घडवायची आहे, नवभारताच्या निर्माणासाठी जी पिढी घडवायची आहे, त्यासाठी नक्कीच आपण सगळेजण योगदान देऊ.